तुम्ही मेडिकल एथिक्स खूप मानणार आहे, तुमचा त्याच्यावरती विश्वास आणि यू प्रॅक्टिस मेडिकल एथिक्स. तर या 4 पिढ्यांमध्ये पेशंट डॉक्टर रिलेशनशिप जी 4 पिढ्यांच्या पूर्वी होती ती अजूनही तशीच आहे असं वाटतं का तुम्हाला? अजिबात नाही. आणि नाही तर त्याची कारण सांगा. आता असं बघा की माणसामध्ये संबंध प्रत्येक क्षेत्रात दूर झालेले आहेत आणि याला वैद्यकीय व्यवसाय अपवाद होऊ शकत नाही. हल्ली आई वडील आणि मुलं याच्या तफावत जास्त झालेली आहे. शाळेमधले विद्यार्थी आणि मास्तर, राजकीय पुढारी आणि जनता, म्हणजे प्रत्येक ठिकाणी अविश्वास आहे. नवरा बायकोचे संबंध बिघडलेले आहेत का? अनेक चालले आहेत डिव्होर्सेस. आणि वाईट म्हणजे अ मॅन इवन कारण ही विल लिव्ह ऑन हिज ओन सेल्फ म्हणून आले डिप्रेशन, आत्महत्या, ड्रग ॲडिक्शन. याचा अर्थ असा आहे कुठे ती मनुष्य बदललेला आहे, कितना बदल गया इंसान. आणि याबरोबर डॉक्टर व्यवस्था ते झालेलं आहे. 2 गोष्टी झालेल्या आहेत. एक तर हल्ली डॉक्टर रुग्णाला घाबरतात. आपल्याला खोटं वाटेल, अमेरिकेमध्ये जवळजवळ 90% पेशंट डॉक्टरना कोर्टात खेचत असतात आणि ती पद्धत फार चांगली आहे. तुम्ही कोर्टात खेचा, आम्ही केस चालू, आपण जर जिंकलो तर हाफ, नाही जिंकलो तर आय डू फ्री वर्क. त्यामुळे हल्ली अमेरिकेमध्ये ऑपरेट करणं म्हणजे इज अ बिग थिंग. इंग्लंडमध्ये हीच तर होती आमच्यावर की कुठे म्हणजे लोकांचा विश्वास खूप होता आमच्यावर. मला आठवतं अजून की डॉक्टर यू आर अ बेस्ट जज, यू डू व्हॉट यू वॉन्ट. मला आठवतं मी इंग्लंडमध्ये 4 वर्ष काम केलेलं आहे. एका माणसाचा पाय कापायचा होता. त्याला म्हटलं की लुक आय एम सॉरी बट युअर लेग हॅव टू कट ऑफ. ए डॉक्टर यू आर द बेस्ट जज, यू डू व्हॉट यू वॉन्ट. आता त्याच इंग्लंडमध्ये आणि त्याच अमेरिकेमध्ये लहान ऑपरेट करता 3-3 पानं मोठी कन्सेंट असते. त्याचा काय अर्थ आहे की कुठे संबंध बिघडलेले आहेत. ते मुख्य काय झालंय की लोकांच्या अपेक्षा जास्त झालेल्या आहेत. आपण वर्तमानपत्रात वाचतो, टीव्हीवर ऐकतो की मॉडर्न मेडिसिन, मिरायकल्स ऑफ मॉडर्न मेडिसिन, हार्ट ट्रान्सप्लांट, किडनी ट्रान्सप्लांट, CABG, बाय ऑपरेशन, काय सिम्पल. त्याला वाटतं ती जावी आणि त्यामुळे अपेक्षा वाढल्यात खूप. आठवते वैद्य, मी एकदा स्वित्झर्लंडमध्ये एका सर्जनबरोबर राऊंड घेत होतो. त्यांचं बोलणं होतं त्यांच्या जर्मन भाषेमधनं. पण मला एक कळलं की त्या रुग्णामध्ये आणि या प्रोफेसर ब्युकलरमध्ये काहीतरी वाद सुरू होते आणि ब्युकलर येस म्हणजे बाहेर कळत नव्हते पण ही वॉज रेड बट ही डिडंट हे ते. बाहेर आलो मला प्रोफेसर म्हटलं आय नो आय डिडंट अंडरस्टँड द लँग्वेज बट देयर वॉज अ बिग फाईट. म्हणजे ही इज व्हेरी अँग्री विथ मी. म्हणलो व्हाय? I have done his liver transplant operation. He was supposed to go within 2 weeks, and now his stay has been delayed by a week more. He's angry with me. This man has ruined his liver by drinking. I worked for 14 hours to replace the liver. The operation has gone very well. There's a small infection in the wound, but he's angry. What are you doing? म्हणजे रुग्णांच्या डॉक्टरांबद्दल वाढलेल्या मोठ्या अपेक्षा. आणि दुसरी गोष्ट अशी झालेली आहे की हल्ली वैद्यकीय व्यवसायात शिरण्याकरता देखील आत्महत्या खर्च येतो. मला निश्चित आता आकडा आठवत नाही आहे. मी जेव्हा MBBSला गेलो होतो 6 महिन्याची फी होती 180 रुपये वाटतं. आता 50 लाख रुपये दिल्याशिवाय मिळत नाही ॲडमिशन. ज्या समाजामध्ये तुम्हाला शिक्षण विकावं लागतं त्या ठिकाणी मला की डॉक्टरने राहिलं पाहिजे अशक्य आहे हो. पण असं असून देखील उत्तम कापणे डॉक्टर आहे ते आपल्या देशावर डॉक्टर आहेत. त्यानंतर विचार करा की त्या डॉक्टरला हॉस्पिटल
हॉस्पिटल करता जागा घ्यायची आहे, त्याला डिस्पेन्सरी काढायची आहे. भाव खाते आलेत का? परंतु हे सांगतात की सगळं जग चालले कुठे चाललं माहिती आहे का? बाजाराच्या बाजूने. बाजार म्हणजे हल्ली सगळ्या गोष्टी होतात पैशाने. देवाचं दर्शन घ्यायला पैसे द्या, तुम्हाला क्यू लावायला लागत नाही, हो ना? तुम्हाला तत्काळ पासपोर्ट मिळू शकतो, तुम्हाला पैशाने जावे मिळू शकतो, पैशाने सीट मिळू शकते, पैशाने काय कन्सल्टंट तेल मी बनते. पैशाने काय करतात ही भावना आपल्या आहे ना. पैशाने लोक नाही विकत अशी बातमी मला भावाने खरी वाटत नाही, परंतु पैशाने कुठले काम होऊ शकतं ही भावना ज्या समाजामध्ये गेलेली आहे, त्या समाजामध्ये डॉक्टरने आपलं वाटत चूक नाहीये, हे अशक्य आहे. आणि रोज वर्तमानपत्र वाचावं काय चाललंय, अगदी म्हणजे करप्शन म्हणतो त्याला, करप्शन. पण असं असून देखील मला नेहमी असं वाटतं समाजामध्ये प्रत्येक स्तरावर उत्तम काम करणारे लोक आहेत. आपण आय सर्जन आहात, या देशामध्ये लक्षावधी लोकांचे ऑपरेशन फ्री होत असं ना कॅटरॅक्टचे, पण कोणाचे 4 डोळे गेले की मोठी बातमी समोर येते. पण तुझ्या लक्षावधी लोकांना फायदा झालेला आहे. आणि मला अनेक लोक माहिती आहेत की पैसे खर्च न करता काम करणारे लोक आहेत. आणि अजय वैद्य असले ऑपरेशन परदेशात फ्री होत नाही. तर आपण ती खात्री पाहिली पाहिजे की अजून समाजामध्ये उत्तम लोक आहेत. अंधार फार झाला पणती जपून ठेवा, आपण पणते आहोत. तेव्हा मी कधी आय एम नॉट डिफेन्सिव्ह, मी असे म्हणत नाही की आम्ही देवमंडळी आहोत, परंतु या समाजामध्ये उत्तम काम करणारे डॉक्टर आहेत, त्यामुळे मेंदू तुम्ही आहोत. आपण काय वाटतं आपल्याला? नाही, माझं मत हेच आहे. पण एकंदर समाजच एका दिशेनं चाललाय, तिथे डॉक्टरांचा व्यवसाय त्याला अपवाद असू शकत नाही. आणि असं असून देखील पुन्हा हे सांगतो तुम्हाला, तुम्ही सांगा मला, हाऊ मेनी पीपल डू फ्री वर्क इन लाईफ? आता मी नाव घेतो पण आमच्या पिढीमध्ये, मागच्या पिढीमध्ये, हल्ली पिढीमध्ये उत्तम डॉक्टर फ्री काम करतात की नाही. मी आता स्वतः 24 वर्ष GT मध्ये काम केलं, एक पैन घेता. बॉम्बे काम करत असताना वेन अ फ्री पेड कम्स एंड डोंट चार्ज अ सिंगल पैसा. डू यू नो एनी ॲडव्होकेट डज फ्री वर्क लाईक दिस ऑन दॅट लेवल? our national level or a great level, do they ever work free of charge? मी टीका करत नाही आहे, but why should we be defensive? All can't be do free work, but there are some do free work. आणि वाटतं की या बातम्या आल्या पाहिजेत की चांगले काम करणारे लोक आहेत आणि वी आर नॉट दॅट बॅड, वी आर नॉट ऑल सेंट्स. सर, एक शेवटचा प्रश्न विचारतो. वर्षापूर्वी तुमचं एक मोठं ऑपरेशन झालं, हो, म्हणजे आवर्टिक वाल्व ट्रान्सप्लांट. त्यावेळी तुम्हाला सांगितलं होतं की तुमची जगण्याचे चान्सेस 2%, ऑपरेशन केलं तर सर्वायवल वुड बी 2%. असं सांगितल्यानंतर सुद्धा तुम्ही हे ऑपरेशन करावं असा निर्णय कसा घेतला? इट वॉज ए बिग गॅम्बल इन द ऑपोजिट डायरेक्शन. 2% जगण्याची जर का तुमच्यासारख्या सिनियर डॉक्टरला, उत्तम मुंबईमधले डॉक्टर 2% जगण्याची तुम्हाला खात्री देतात आणि तुम्ही ऑपरेशन करा म्हणून सांगतात, हा निर्णय घ्यायला एक मनाचं धैर्य लागतं, स्थैर्य लागतं. ते कसं काय? गेल्या वर्षी मी या दिवशी होतो इंटेन्सिव्ह केअरमध्ये, 2 महिने होतो इंटेन्सिव्ह केअरमध्ये. मला 2-3दा हार्टचा त्रास खूप झाला. माझ्या त्या एऑर्टिक व्हॉल्वमधली व्हॉल्व असते ती लहान झाली होती, त्यामुळे दाब पडायचा फार. आणि मला 2दा वाटलं की आता बहुतेक मृत्यूजवळ आला, मला श्वास घेता येईल नाही, पण तो कुठेतरी वाटते काही ती गोष्टी चांगल्या घडल्या होत्या म्हणून आय वॉज सेव्ड. एकदा लंगमध्ये खूप पाणी झालं असताना, इफ आय वुड नॉट हॅव गॉट अ ट्रीटमेंट विदिन 1 minute आय वुड हॅव डाईड. मग विचार असा केला की ऑपरेमध्ये खूप रिस्क होतं. म्हटलं इट्स वॉज नॉट सो स्मॉल, सो बिग, पण ऑपरेमध्ये रिस्क खूप होतं. आणि ऑपरेट नाही करतं, पण श्रीखंडे आता काम खूप झालं, आता किती करताय काम, 80 वर्ष होऊन गेलं, आता आराम करा, डोंट टेक अ चान्स.
हे मला जुळलं नसतं. आयुष्यभर पायाला भिंगरी लागलेली आहे. वाटतं जावं, भेटावं, शिकावं, ऐकावं. तर विचार असा केला की आय विल गेट द ऑपरेशन डन. आमचे सगळे मित्र देवे इन स्टेट ऑफ ग्रेट स्ट्रेस की साहेब होते चालले आता. मी काय विचार केला की 3 गोष्टी होतील. एक तर आय विल डाय द ऑपरेटिंग टेबल. वाटते दॅट्स अ बेस्ट डेथ इन लाईफ, की काही न करता मृत्यू झाला माणसाचा. किंवा आय विल गेट वेल, पण खूप त्रास होईल, पण ऑल आय विल म्हणजे अनलेस आय गो थ्रू द स्टॉर्म आय कॅन एंटर ट्रँक्विल वॉटर, पण आय विल गो थ्रू द स्टॉर्म. तर अशी परिस्थिती आली की बाबा आय एम अलाइव्ह बट किडनीज आर फेल्ड, ब्रेन हॅज फेल्ड, ट्यूब घातलेली आहे, 8 दिवस डायलिसिस सुरू आहे. म्हटलं अशा वेळेला मात्र डोंट मेक मी लिव्ह इन अ पॅसिव्ह वे, अलाव मी टू डाय. आय टोल्ड माय सन इन लॉ, अशा वेळेला डोंट कंटिन्यू विथ ट्रीटमेंट, लेट मी डाय. मला 7 डिसेंबरला ऑपरेशन झालं. 7 डिसेंबरला वाटतं की काय आयुष्यातली आजची शेवटची सायकल असेल. मग एक कपडे कोसं शेव केलं. म्हटलं मग काही लाज वाटत नाही. से कपडे काढले अंगावरचे. म्हटलं काय लाज वाटायची, कदाचित आय मे बी ॲश टुमॉरो, हू एम आय. रात्री झोपलं. म्हटलं आई कदाचित अखेरची रात्र असेल. मी तो आय नो एक्झॅजरेटिंग. आणि शेवटी बेडवरनं काढलं. म्हटलं पुन्हा बेड दिसणार नाही आपल्याला. लिफ्टमध्ये पुन्हा काढलं. म्हटलं लिफ्ट पुन्हा दिसणार नाही. आणि शेवटी ते ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन गेले. म्हटलं कदाचित आय विल नॉट कम आउट. आणि ऑपरेशन थिएटरवर गेलो. आमचे सेफ होते ऑल माय ज्युनियर कलिग्स. मी सर डोंट वरी ॲट ऑल. पण एक असं होतो की आय न्यू की आय विल डाय, आय मे डाय. पण भीती वाटली नाही मला. मग ते आठवलं मला, याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. हे बोलत नाही आहे वैद्य, हा अनुभव आहे माझा. म्हटलं आय एम विलिंग टू डाय. पण आता बरं वाटते. आय डिड नॉट डाय. आणि त्यामुळे आता गेले मला काही महिने औषध आहेत. त्यात मी हावड्या मेट यू हिअर वाटते. आणि आयुष्यात विदाउट रिस्क देर आर नो गेन्स. ज्या माणसा औषध रिस्क घ्यायला त्यांनी काही करू नये. आय थिंक इज ऑल राईट. मला वाटतं सरांनी इतकं सांगितलेलं आहे, त्याच्यावरती मी आणखी काही बोलण्यासारखं उरलेलं आहे की जो माणूस मृत्यूला सामोरं जायचं आहे हे माहीत असून सुद्धा, स्वतः डॉक्टर असून सुद्धा अतिशय धैर्यानं मृत्यूला सामोरा जातो. आणि आपण जे अनुभवलं ते इतक्या सहजपणानं सांगून जातो. त्या माणसाचे आयुष्यामधले अनुभव याहीपेक्षा, आपण जे आत्ता ऐकले अर्ध्या तासामध्ये, याहीपेक्षा कितीतरी थरारक असतील याबद्दल कोणाचंही दुमत असण्याचं कारण नाही. मेडिकल एथिक्सला घट्ट चिकटून आज प्रॅक्टिस करणारे भारतामध्ये अतिशय कमी लोक आहेत. त्यामध्ये डॉक्टर श्रीखंडे यांचं नाव आपल्याला अग्रगण्य असं घ्यावं लागेल. डॉक्टर, तुम्ही मुद्दाम वेळात वेळ काढून गजाली या कार्यक्रमामध्ये आलात, त्याबद्दल प्रुडंट मीडियाच्या वतीनं तुमचे आभार मानतो. धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.